नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत बड्डे बॅनर एडिटिंग तानाजी भाऊ जाधव। तर चला तर मग मित्रांनो आपण बनवूया बड्डे बॅनर। तर मित्रांनो तुम्हाला बड्डे बॅनरची फाईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल आणि मटेरियल लिंक पण भेटेल। चला तर मित्रांनो आपण करूया। एम साईज घ्यायची आपल्याला, इथे घ्यायचे 8, इथे घ्यायचे 10 झालेला आहे बॅकग्राऊंड। तर इथून घ्यायचं आहे, पिक्सल मध्ये आहे, मी घेतो। बॅनर घ्यायचा आपल्याला, इथून हा बघा बॅनर आहे, फुल करून घ्या। फुल करून घेतल्यावर परत गॅलरीमध्ये जा, गॅलरीमध्ये जाऊन परत तानाजी भाऊंचा फोटो घ्या। एकदम कडक पद्धतीने मी केलेला आहे, हा अशा पद्धतीने केला आहे। दुसरा होतो, दुसरा ब्लॅक अँड व्हाईट मध्ये आहे। परत तिथे वाघाचं लिहिलेलं आहे, वाघाचं एकदम भारी झालाय। तुम्हाला फ्री मध्ये दिलाय तर सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करून टाका। हे ब्लॅक शॅडो आहे भावानो साईडला, कारण का आपल्या तानाजी भाऊ जाधव हा नाव येणार आहे। खतरनाक पद्धतीने बसलाय आणि तुमचा लोगो टाकू शकता मी, कारण का माझा लोगो टाकतो नंतरला। सेव्ह कसं करून घ्यायचं तो तुम्हाला सांगतो। सेव्ह करून सेव्ह इमेज मध्ये जाऊन कस्टम अल्ट्रा करायचं, सेव्ह टू गॅलरी, फोटो सेव्ह होणार आहे। तर दुसऱ्या व्हिडिओ मध्ये भेटूया। जय शिवराय।